डॉक्युमेंटरी काही केलेला आहे काम आणि ज्याच्यासाठी तुम्हाला नामांकन आणि हेही मिळालेले पारितोषिकही, तर त्या दृष्टीने काय आणि ते काय होतं आणि किती आव्हानात्मक वाटलं ते काम? मुळात ह्याच्यावर वाजवताना किती तास जातो असं वाटतं, आनंद मिळतो? नाही, याच्यामध्ये किती तास तुम्ही बसू शकता. जसं मिलिंद महाशी म्हटलं तसं ते नवीन शिकतात त्यांना खूप रियाज करा असं सांगण्यात काही पॉईंट नसतो. कारण एक तर त्यांचे हात दुखतील, गायक असला तर त्यांचा गळा पण बसेल. त्यांनी अर्धा तास, पाऊण तास, एक तास असंच करावं. पण एकदा तुम्हाला त्याची आवड लागली करायला लागलं मग 5 तास 6 तास 10 तास कळत नाही. एक झलक आम्हाला, एक याच्यावर एक गत तुम्हाला वाजवून दाखवतो. आम्हाला खरं एक नाट्यसंगीत अपेक्षित आहे, दाखवून द्या. कारण आपल्याकडे पाशी वेळ अत्यंत थोडा आहे, अगदी 2 मिनिटांचा.
संवादिनी बोलते म्हणजे काय ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मला असं वाटतं श्रोते हो, वेळेचं बंधन आपल्याला आहे त्यामुळे थांबावं लागतंय. पण एवढं मात्र खरं की आपल्या सामान्य माणसांच्या मनामध्ये शास्त्रीय संगीताविषयी ते आपल्याला कळेल की नाही म्हणून जो बागुलबुवा असतो तो निघून जावा म्हणून हा सततचा संगीत ऐकण्याचा प्रयत्न आहे. अशीच अनेक वाद्यसंगीतं आपल्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर आपल्याला आनंद देऊत आणि या वादकांनी सुद्धा आपल्याला यांनाही अशी संधी मिळू जेणेकरून तो आनंद आपल्या रसिकांना मिळू. एका शेवटच्या भैरवीने आपण या कार्यक्रमाची सांगता करतो.